Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 11 about mathematics of standard 8. Actually, we are discussing chapter number 3 and this will be second lecture about chapter 3. What is the title of the chapter? Indices and cube roots. घातांक आणि घनमूळ मराठीत त्याला म्हणता येईल. So in the previous lecture we discussed some 8 properties about indices. Okay, so we should remember when base is same, product means addition of indices. When base is same, division means subtraction of indices. And when it is power of some power, that means a raised to m, म्हणजे आपण a ची आधी mth power घेतली, त्याची पुन्हा nth power आपण घेतो. So it will be product a raised to mn. mn means m आणि n यांचा गुणाकार. pq when you write, it means it is a product of p and q. Like that terminology is used. Okay, so you can work on that. Also we have seen that any real number you take other than 0, right? So a raised to 0, I will shift to black ink or some other color actually. So if it is a raised to 0 where a is non-zero, it is 1. Here we should say a is not equal to 0. Similarly, right, so for any real number it is not necessarily positive. It should be other than 0. 0 allowed नाही. मग 0 allowed नाही असे रियल नंबर्स म्हणजे कोणते? तर ते नॉन झिरो रियल नंबर्स म्हणतो आपण त्यांना. ठीक आहे. पॉवर 0 व्हेन यू टेक ऑफ एनी नॉन झिरो रियल नंबर, इट्स व्हॅल्यू इज 1. नेक्स्ट थिंग, if you take a raised to 1, what will be the meaning of this? We are multiplying a with itself only once, means it will be a only. जर ते a स्क्वेअर घेतलं मी तर a इंटू a येणार, 2 वेळा गुणणार तुम्ही. a चा क्यूब घेतला तर ते 3 वेळा गुणणार. पण इथे a raised to 1 म्हणजे a शी किती वेळा गुणणार? a एकदाच. त्यामुळे कुठल्याही रियल नंबर मग तो 0 चालेल तिथे. त्याची पॉवर जर 1 असेल तर त्याची व्हॅल्यू तोच रियल नंबर. a raised to 1 इज ए फॉर ऑल. हे फॉर ऑलला नोटेशन वापरतात. हे कशासाठी वापरतात? फॉर ऑल. फॉर ऑल a बिलॉंगिंग टू r. यू नो, रियल नंबरचा सेट a हा त्यातला रियल नंबर आहे. इट कॅन बी एनी रियल नंबर. इट इज नॉट दॅट इट इज नॉट इक्वल टू 0. 0 raised to 1 पण 0च आहे. सो आय होप यू अंडरस्टूड. a raised to 1 is a and all that. So this is the second property, second thing that I wanted to discuss with you. Now I told you in the previous lecture की हा जो घातांक आहे, जो इंडेक्स आहे, तो प्रत्येक वेळी इंटीजरच असला पाहिजे असं काही नाही. इंटीजर म्हणजेच पूर्ण संख्या. 7, 3, -3 या इंटीजर्स आहेत. म्हणजेच ते रॅशनल नंबर्स आहेतच, पण त्यांचा छेद 1 आहे. पण आता ॲक्च्युअल रॅशनल नंबर म्हणजे समजा मी हे असं, रॅशनल नंबर म्हणजे काय आपण पहिल्या चॅप्टरमध्ये शिकलेला आहात की सपोज आय राईट m अपॉन n वेअर m अँड n आर इंटीजर्स बिलॉंग टू z अँड n इज नॉट इक्वल टू 0. ह्याला आपण रॅशनल नंबर म्हटलं. मग आता हा जर घातांक असेल, लक्षात घ्या, म्हणजे काय की a raised to m अपॉन n अशी रचना असेल, a raised to m अपॉन n. तर ह्याचा अर्थ काय होतो? 2 त्याचे अर्थ होतील. पहिला म्हणजे a raised to m, न्यूमरेटरला आहे ना m, आणि त्याला ब्रॅकेट देऊन त्याची 1 अपॉन nth पॉवर, किंवा ऑर तुम्ही इथे ब्रॅकेटमध्ये 1 अपॉन n लिहा आणि ब्रॅकेट रेस टू m म्हणा. म्हणजे शेवटी ते m अपॉन nच आलं. हे बघा, m अपॉन n असंच आलं. परंतु वेगवेगळ्या प्रकारे आपण लिहू शकतो. कळलं ना? म्हणजे थोडक्यात कसं आहे बघा, 3/2 ही जी संख्या आहे ती मला 3 into 1/2 लिहिता येईल. याचा आपण वापर केला. 3 into 1/2 म्हणजे 3/1 into 1/2 असा ज्यावेळी गुणाकार असतो त्यावेळी आपण कसं करतो? अंशांचा गुणाकार भागिले छेदांचा गुणाकार. प्रॉडक्ट ऑफ द नंबर्स इन द न्यूमरेटर डिवायडेड बाय प्रॉडक्ट ऑफ द नंबर्स इन डिनॉमिनेटर. दिस वे यू कॅन राईट. आय होप यू अंडरस्टूड. 7/3 समजा असेल तर हाऊ यू विल राईट दिस? It will be 7 into 1/3. 7/1 we need not write. Upon 1 आपण कधी लिहित नसतो. Just we write 10. But actually it is 10/1. Every integer is a rational number.
and rational number is that number which you can express in this form. So 7/3 is 7 into 1/3. I hope you understood. मग त्याचाच इथे वापर केला आपण m/n म्हणजेच m into 1/n. ओके, आणि मग त्यातला m हा न्यूमरेटरला आहे म्हणून तो लिहा आणि मग त्याचा ब्रॅकेट रेस टू 1/n किंवा उलटं लिहा, आधी 1/n पॉवर लिहा मग m लिहा. म्हणजे समजा आता फॉर एक्झाम्पल सपोज इट इज 5/2 ब्रॅकेट रेस टू 3/2. So what can be done here? It can be written as 5/2, right, bracket raised to 3, 5/2 bracket raised to 3 and bracket to that bracket raised to 1/2. बघा पुन्हा नियम काय, घातांकांचा घातांक. कशाचा घातांक घेतला मी, थर्ड पॉवर. कशाची थर्ड पॉवर, 5/2, सॉरी हिअर आय शुड राईट 2. 5/2 ची थर्ड पॉवर आणि त्याचा रूट. पॉवर 1/2 म्हणजेच रूट. सी एक हे मी इथे लिहून ठेवतो. पॉवर 1/2 जेव्हा असते, पॉवर 1/2 देन आपण कधी असं म्हणत नाही पॉवर 1/2, आपण म्हणतो रूट, देन रूट. आणि पॉवर 1/3 जर असेल, पॉवर 1/3 देन इट इज क्यूब रूट. आपल्याला या धड्यामध्ये, या चॅप्टरमध्ये क्यूब रूट्स तुम्हाला शिकायचे आहेत, कसे कॅल्क्युलेट करायचे एटसेट्रा. ओके, सो नाव दिस इज क्यूब. 3 आणि 1/3 याच्यामध्ये फरक आहे ना. 3 म्हणजे 3/1, 1/3 म्हणजे डिनॉमिनेटरला 3. मग ज्यावेळी ते 3 असेल त्यावेळी हा क्यूब आहे, तो कॅल्क्युलेट करा आणि त्याची रेस टू 1/2 म्हणजे त्याचा रूट काढा, असा ह्याचा अर्थ आहे. तेव्हा हे रॅशनल नंबर्स ज्यावेळी पॉवर असतात त्यावेळी काय नेमकं करायचं हे आपल्याला या चॅप्टरमध्ये शिकायचं आहे. आणि रूट सिम्बॉल, क्यूब रूट कसं लिहायचं, रेस टू 1/3 असं नाही प्रत्येक वेळी लिहित. त्यामुळे नोटेशन्स बघा, नोटेशन्स आपल्याला नीट आत्मसात करता आली पाहिजे, आत्मसात तुम्ही केली पाहिजे, म्हणजे मग तुम्हाला पुढच्या गोष्टी सोप्या जातात. नोटेशन्स मॅथमॅटिक्समध्ये फार महत्त्वाचे आहेत. बघा आता कसं आहे बघा, तुम्ही ज्यावेळी असं लिहिणार की 16 रेस टू 1/2 समजा, तर हे असं नाही लिहायचं, हे असं लिहिणार आपण रूट ऑफ 16. ह्याला म्हणतात, हे जी काय सिम्बॉल आहे ना, हे रूट, ह्याला म्हणतात रॅडिकल साईन. रॅडिकल साईन. आणि त्या हा जो पार्ट आहे ना, हा असा, ह्याच्यामध्ये तुम्ही नंबर्स लिहू शकता. जेव्हा काहीही नसतं लिहिलेलं त्यावेळी तो रूट असतो. बट सपोज आय राईट लाईक दिस, से 64 रेस टू 1/3. मग मी कसं लिहायचं, हे रूट सिम्बॉल काढायचं, तिथे 64 लिहायचं आणि इथे 3. सो इट इज क्यूब रूट ऑफ 64. इथे तुम्ही काहीही नसतं दिलेलं त्यावेळी तो स्क्वेअर रूट. वेन यू राईट समथिंग 3 देन इट इज थर्ड रूट म्हणजेच क्यूब रूट. सो हे लक्षात घ्या. समजा तुम्ही हे असं लिहिलं, उलटं आता मी लिहितो, समजा तुम्ही असं लिहिलं तर 125 राईट, रूट सिम्बॉल, रॅडिकल साईन, आणि इथे 7 लिहिलं तर ह्याचा अर्थ काय, दिस इज 7th रूट 125 ब्रॅकेट रेस टू 1/7. म्हणजे काय म्हणणार मी, 7th रूट ऑफ 125. अंडरस्टूड. सो इथे हा जो बेचका आहे ना, त्या बेचक्यामध्ये जो नंबर आपण लिहितो त्याचा रेसिप्रोकल ही त्याची पॉवर असते. बघा इथे आपण काहीच नाही लिहत, बाय डिफॉल्ट इट इज 2. इथे 3 लिहिलं आपण, म्हणजे ॲक्च्युली काय आहे, 64 हा बेस आहे आणि त्याची पॉवर काय 1/3. इथे तुम्ही 7 लिहिलं ह्या सिम्बॉलमध्ये, रॅडिकल सिम्बॉलमध्ये. सो इट इज 125 हा बेस आणि पॉवर काय 1/7. आय होप यू अंडरस्टँड. हे आपल्याला नीट तुम्हाला आत्मसात करायला पाहिजे, लक्षात घ्या. सायन्स सिम्बॉल्स तुम्हाला नीट लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. आय होप यू अंडरस्टूड. आता बघा, म्हणजे समजा हे असं दिलं तुम्हाला की क्यूब रूट ऑफ, म्हणजे हे असं, ते वाचायचं कसं, क्यूब रूट. कशाचा क्यूब रूट, 125. सो वी शुड रीड इट ॲज क्यूब रूट ऑफ 25. हे म्हणायचं कसं, बोलायचं कसं आपण, तर क्यूब रूट ऑफ 25. आता समजा हे लिहिलं तुम्ही, हे जे काय ना, हे बघा 7th रूट ऑफ 125, क्यूब रूट ऑफ 125. सपोज आय राईट, इथे 5 लिहिलं आपण असं, आणि इथे मी लिहिलं की 32. देन यू विल राईट इट इज 5th रूट
ओके, फिफ्थ रूट ऑफ 32. सी, नुसतं ज्यावेळी असं लिहित आहे, हे बघा, हे असं काय की रूट ऑफ काहीच नाही, आपण त्या इथे काहीच नाही लिहिलं, रॅडिकल साईनच्या आत काहीच नाही लिहिलं. समजा 10 घेतला आपण, तर ह्याचा अर्थ काय होतो? रूट ऑफ 10. रूट ऑफ 10. बघा इथे 3 लिहिलं की क्यूब रूट ऑफ 25. इथे तुम्ही काहीच नाही लिहिलं तर बाय डिफॉल्ट 2 असतो, आणि त्याच्यामुळे त्याचं काय लिहिणार आपण की इट इज व्हॉट? रूट ऑफ 10. So remember, these are terminologies and you should be able to understand what actually we are saying. Okay, and okay, next thing is you have to note की रूट ए म्हणजे काय. आताच मी तुम्हाला सांगितलं रूट ए. आता हे जे रूट 10 आपण लिहिलेले आहेत, त्या रूट 10चा अर्थ काय बघा. रूट 10 याचा अर्थ काय? रूट ऑफ 10 म्हणजेच पॉवरच्या भाषेत लिहायचं, घातांक स्वरूपामध्ये. तर ते कसं लिहिणार तुम्ही? 10⁻⁴. रूट म्हणजे पॉवर 1/2. क्यूब रूट म्हणजे पॉवर 1/3. सी नाव हिअर फिफ्थ रूट ऑफ 32 इथे आपण लिहिलेलं आहे. फिफ्थ रूट ऑफ 32 म्हणजेच काय? 32 ब्रॅकेट रेस टू 1/5. इथे मी काय लिहिणार? क्यूब रूट ऑफ 125. सॉरी, दिस इज रॉंगली रिटन. क्यूब रूट ऑफ 125. सो हाऊ आय विल राईट दिस ॲज 125 ब्रॅकेट रेस टू किती येणार? 1/3. सो सी हाऊ द थिंग्स. आणि हे खूप प्रॅक्टिस करून तुम्ही आता तुमच्या पुस्तकामध्ये सुद्धा जो काही एक्झरसाइज आहे, प्रॅक्टिस सेट आहे 3.1, त्याच्यामध्ये अनेक गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत. सम ऑफ देम वी विल राईट. सी, त्यांनी म्हटलं आहे एक्सप्रेस द फॉलोइंग नंबर्स इन इंडेक्स फॉर्म. काय टायटल, प्रॉब्लेमचं टायटल काय आहे? एक्सप्रेस इन इंडेक्स फॉर्म. घातांक स्वरूपात लिहा असं त्यांनी सांगितलं आहे. एक्सप्रेस इन इंडेक्स फॉर्म. ओके, so this is problem number 1 from exercise 3.1. काय म्हटलंय बघा त्यांनी? फिफ्थ रूट ऑफ 13 पहिलं म्हटलंय त्यांनी. फिफ्थ रूट ऑफ 13. फिफ्थ रूट म्हणजे काय? पाचवं मूळ. कशाचं? रूट म्हणजे मूळ, पाचवं मूळ. थर्ड रूट म्हणजे क्यूब रूट असं ते. थर्ड रूट असं कधी म्हणत नाहीत, क्यूब रूट. सेकंड रूट असं म्हणत नाहीत, स्क्वेअर रूट. तसं फिफ्थ रूट ऑफ 13. मग हे मी कसं लिहायचं? दिस इज, तुम्हाला ते इंडेक्स फॉर्ममध्ये लिहायचं. म्हणजे कशाचा फिफ्थ रूट आहे? 13चा. म्हणजे 13 हा बेस झाला, आणि फिफ्थ रूट म्हणजे आपण 1/5. सी, आपण जर इफ यू कम्पेअर दिस, हे त्याचं प्रॉपर एक्सप्लेनेशन नाही आहे, परंतु लक्षात ठेवायला काही गोष्टी आपल्याला करता येतात. रूट, झाडाचं रूट, हे रूट वेगळं आणि ते रूट वेगळं, परंतु लक्षात ठेवायला काय हरकत आहे? झाडाचं रूट हे खाली असतं जमिनीत, झाड असं वर असतं ना, रूट हे खाली असतं. आता इथे वर आणि खाली म्हणजेच न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर. त्यामुळे जो रूट म्हणून म्हणतायत तो आपण डिनॉमिनेटरला लिहायचा 1/5. का? तर रूट जमिनीत असतं, असं खाली असतं. असं काहीतरी समहाऊ यू फाइंड मेथड्स टू रिमेंबर द थिंग्स. ओके, देन सिक्स्थ रूट ऑफ 9. सिक्स्थ रूट of 9. What will be this? It will be base 9. त्याचा सिक्स्थ रूट. कशाचं सिक्स्थ रूट? 9चं. म्हणून 9 हा बेस येणार, आणि पॉवर काय येणार? सिक्स्थ रूट म्हणजे 1/6. देन स्क्वेअर रूट ऑफ 256. सी, स्क्वेअर रूट ऑफ 256. मग स्क्वेअर रूट म्हणजे घातांक किती? 1/2. क्यूब रूट म्हणजे घातांक किती? 1/3. फोर्थ रूट म्हणजे घातांक किती? 1/4. फिफ्थ रूट म्हणजे घातांक किती? 1/5. ओके, सेवन्थ रूट म्हणजे घातांक किती? 1/7. सो स्क्वेअर रूट म्हणजे घातांक 1/2. कशाचा? 256. सो इट इज 256 रेस टू 1/2. ओके, देन क्यूब रूट ऑफ 17. क्यूब रूट ऑफ 17. व्हॉट विल बी दिस? 17 हा बेस झाला, आणि क्यूब रूट म्हणजेच पॉवर 1/3. ओके, देन एट्थ रूट ऑफ 100. एट्थ रूट ऑफ 100. What will be that?
see 8th root, eighth root of 100. 100 is not important here, any number we can write. So 100 is the base. 8th root कशाचा 100चा, म्हणून 100 हा बेस आणि 8th root म्हणजे 1/8. ओके. then 7th root of 30, 7th root of 30. so what will be this? 30 हा बेस झाला आणि त्याचा 7th root म्हणजे 1/7, like that. so I also add some exercises, work on them. so you can write now, express in index form, express in index form. What you are supposed to express? say 10th root of 5, secondly 5th root of say 12. Try to do this two problems. now other way around, write in the form. now suppose other way, this is first problem actually, and these are for practice. now second problem from your book. so this is, say we can say 2 upon 3.1, right? so here other way around they are asking. so suppose they write 81 raised to 1/6. त्यांनी काय म्हटलंय, त्याचं टायटल काय म्हटलंय बघा, राईट इन द फॉर्म nth root of a. so I will write it here, write in the form. okay, so write in the form nth root of a, nth root of a. so here first problem is 81 raised to 1/6. मग आता इथे पॉवर बघा, ही पॉवर आहे ना, हा बेस आहे, त्यामुळे ह्याची आपण काहीतरी पॉवर घेतो आणि ती काय घेतोय 1/6. मग 6 हा डिनॉमिनेटरला आहे, म्हणून आपण काय लिहायचं, 6th root of 81. ठीक आहे. व्हॉट अबाउट सेकंड? इट इज 49 raised to 1/2. ओके, सो 49 raised to 1/2. now raised to 1/2 म्हणजे square root. always we should remember raised to 1/2 when you write it is square root. so 49 raised to 1/2, how we will write? root of 49. ठीक है. now 15 raised to say 1/3, 15 raised to 1/3. आता 1/3 म्हणजे cube root. so it is cube root of 15. then fourth we will take 512 raised to say 1/9, 512 raised to 1/9. so what we will say here, 9 आहे ना इथे, so 9th root. कशाचा 9th root of 512, 9th root of 512. okay, then we have 100 raised to 1/10. suppose 100 raised to 1/10. so this is 10, base is 100 now, so this is 10th root of 100. ठीक है. so I think you understand. now some additional problems I will give you, right? this is from exercise 2 actually. this is second problem of this 3.1. now some additional work, additional exercise. okay, so you write in this write in the form nth root of a, etc. so I will give some numbers. first is 27 raised to 1/3, secondly 25 raised to 1/2, third is 100 raised to 1/7, fourth is 900 raised to 1/9, and last one is say 23 bracket raised to 1/3.
See here, whenever power is 1 upon 3, it is cube root. Just don't write third root. Whenever it is power 1 by 3, it is cube root. Power 1 by 2, square root. But other numbers, now here it is 1 upon 7. So you will write 7th root. 9th root here. 1 by 9 is the power. But specially, when power is 1 by 3, it is cube root. I will write it here. Remark. When power is 1 upon 3, then it is cube root. It is cube root. And when power is same story, when power is 1/2, then it is square root. So these are the special terminologies reserved. When power is 1 upon 2, you write it as a square root. When it is 1 by 3, write it as a cube root. मग आता I think you understood how to write. This is okay. पण रॅशनल पॉवर ज्यावेळी असेल, पुन्हा एकदा लक्षात घ्या, रॅशनल पॉवर म्हणजेच काय? ती पॉवर इंटिजर नसणार. म्हणजे अशी पॉवर की जी मला रॅशनल नंबरच्या भाषेत लिहिता येईल. रॅशनल नंबर कसा लिहितो आपण? न्यूमरेटर अपॉन डिनॉमिनेटर, वेअर डिनॉमिनेटर इज नॉन झिरो. न्यूमरेटरला इंटिजर, डिनॉमिनेटरला इंटिजर. म्हणजे 7 upon 2 हा रॅशनल नंबर झाला. Because both 7 and 2 are integers and 2 which is in denominator is non-zero. मग ह्या गोष्टीचा अर्थ काय? म्हणजे a raised to m upon n असं समजा तुम्हाला दिलं. लक्षात घ्या. Suppose you are given a raised to m upon n. What is the meaning of that? So we have to understand now meaning of a raised to m upon n, where what? N is non-zero and m and n integers. It belong to z. Z is, I take z as set of integers, I have told. मग ह्याचं मिनिंग काय? ह्या व्हॅल्यूज कशा कॅल्क्युलेट करायच्या? राईट? ऑल these things we will see in the next lecture. Okay, so I hope you enjoyed this lecture. You understood whatever is discussed in this lecture by me, right? So for such simple and explanatory lectures, you subscribe my channel Maths Made Easy by Dr. Rajiv Sapre and take advantage of all these lectures. Okay, so we'll stop here. Have a nice day. Bye.